नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी नामदेव आंधळे तुमचं सर्वांचं स्वागत करतो माझ्या शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलवरती। तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण दिनांक 12 जानेवारी 2022 दुपारचे तूर बाजारभाव पाहणार आहोत। तरी सर्वांनी व्हिडिओ पूर्ण पहा आणि हो, चॅनलवरती जर नवीन असाल तर शेतकरी राजा या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा। चला तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओला सुरू करूया। बाजार समिती आहे जळगाव, आवक आलेला 19, किमान दर आहे 5900, कमाल दर आहे 6150 आणि सर्वसाधारण दर आहे 6150। पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा, आवक आलेला आहे 75, किमान दर आहे 5500, कमाल दर आहे 6150 आणि सर्वसाधारण दर आहे 6000। तसेच पुढील बाजार समिती आहे मालेगाव, आवक आलेला आहे 22, किमान दर आहे 4300, कमाल दर आहे 5900 आणि सर्वसाधारण दर आहे 5605। पुढील बाजार समिती आहे देंगलूर, आवक आलेला आहे 127, किमान दर आहे 5901, कमाल दर आहे 6450 आणि सर्वसाधारण दर आहे 6175। तसेच पुढील बाजार समिती आहे अमरावती, आवक आलेला आहे 1112, किमान दर आहे 5500, कमाल दर आहे 6481 आणि सर्वसाधारण दर आहे 5991। पुढील बाजार समिती आहे गंगाखेड, आवक आलेले आहे 2, किमान दर आहे 5500, कमाल दर आहे 5700 आणि सर्वसाधारण दर आहे 5500। पुढील बाजार समिती आहे मोर्शी, आवक आलेला आहे 302, किमान दर आहे 5590, कमाल दर आहे 5825 आणि सर्वसाधारण दर आहे 5707। धन्यवाद।